दत्त, मी पूजा वाळके गृहलक्ष्मी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते। आज आम्ही हॉटेलला आलो आहे, तर देशमुखवाडा हा असं एक हॉटेल आहे आमच्या इथं, तर तिथं आलो आहे आम्ही। भाच्याचा बड्डे आहे, तर ते सेलिब्रेशन करते आम्ही। तर पारंपरिक पद्धतीचं डेकोरेशन केल्यासारखं आहे, तर ते म्हटलं शेअर करावं तुमच्याशी। खूपच छान केलेलं आहे। आमचा बाच आहे आणि ह्याचं बड्डेचं सेलिब्रेशन आहे। आम्ही स्टार्टरमध्ये मंचुरियन घेतलं होतं, ते खूपच छान होतं। आणि भाजीमध्ये पनीर लबाबजादा अशी काहीतरी भाजी होती, ती भाजी घेतली होती आम्ही। तर टेस्ट छान होती हॉटेलच्या भाज्यांची वगैरे। आणि जेवण झालं आणि इथे श्लोकची मस्ती चालू। बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे टू यू। चला तर मग हा व्हिडिओ इथे संपतो। असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासाठी परत हजर राहील। तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा।